हॅलो फ्रेंड्स, आज बाईट्स विथ प्रणूमध्ये आपण आळूच्या पानांची वडी नाही बनवणार आहे, आळूच्या पानांची भजी बनवणार आहे। जेव्हा वडी बनवायला आपल्याला खूप जास्त कंटाळा येतो तेव्हा अगदी झटपट असे भजी आपण बनवू शकतो आळूच्या पानांचे। ही वडीचीच पानं आहेत, अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतलेत आपण ही पानं। जी खाजेरी पानं असतात ना ती भजीसाठी अजिबात नाही वापरायची। जी वडीसाठी पानं येतात ना ती पानं अशा पद्धतीची कोवळी छोटी पानं आपण इथे भजीसाठी वापरणार आहोत। या पानांचे आपण सगळ्यात पहिल्यांदा देठ काढून घ्यायचे आहेत। पानं कवळे असल्यामुळे त्याला जास्त देठ नाहीये, तरी पण आपण जे हे वरचे देठ आहेत ते सगळे काढून घेणार आहोत पानांचे। आता हे साधारणतः 5 पानं आपण घेतलेत, एकावर एक पानं ठेवून अशा पद्धतीने त्याचा रोल बनवून घेऊयात आणि मध्यभागी अशा पद्धतीने कट करून आता बारीक चिरून घ्यायची ती पानं। इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अगदी अशा पद्धतीने पानं चिरून घ्यायची आहेत। जेव्हा आळूची पानं घरी असतात ती वाया जाणार असतात आणि आपल्याला वडी बनवायचा खूप जास्त कंटाळा आलेला असतो, तितका वेळ सुद्धा नसतो। अशा वेळी हे भजी खायला खरंच अप्रतिम लागतात। एका भांड्यात आता ही चिरलेली आळूची पानं आपण घेतलेली आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला अर्धा कांदा आपण टाकलेला आहे। त्यामध्ये 1 चमचाभर इतकं लाल तिखट टाकायचं आहे, पाव चमचा हळद आपण टाकली, इथे पाव चमचाच गरम मसाला टाकायचा आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथे धने पावडर टाकायची आहे। 1 चमचाभर इतके पांढरे तीळ आपण यामध्ये टाकलेले आहेत आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपल्याला बेसन ॲड करायचं आहे। बेसन आपल्याला गरजेप्रमाणे ॲड करायचं आहे, जितकं लागेल तितकं बेसन यामध्ये टाकायचं आहे। तुम्हाला पानांचा फ्लेवर जास्त हवा असेल तर बेसन कमी वापरायचं आणि बेसन जरा जास्त हवा असेल, बेसनाचा फ्लेवर जास्त हवा असेल तर मग बेसन थोड्या प्रमाणात टाका। इथे आता आपण पाणी टाकून एक बॅटर तयार करून घेणार आहोत। घट्टसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे भजीसाठी। आता हे भजी आपल्याला छान असे तळून घ्यायचे, त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात। पालकचे भजी सोडताना कसं आपण बॅटर तयार करून घेतो, अगदी त्या पद्धतीचं बॅटर आपण इथे तयार करून घेतलंय आणि अशा पद्धतीचे आता भजी आपल्याला सोडून घ्यायचे आहेत। ह्या भजीमध्ये सोडा वगैरे टाकायची काहीही गरज लागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे भजी ना गरमागरमच खायला अगदी छान लागतात। भजी सोडून झाले की साधारणतः अर्धा मिनिटानंतर ते अशा पद्धतीने हलवून घ्यायचे, म्हणजे अजिबात भजी तुटत नाहीत आपले। आता आलटून पलटून मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे भजी मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत। अगदी वेळ देऊन भजी फ्राय करायचे आहेत, म्हणजे बेसन आतून कच्चं नाही राहत आणि भजी अगदी मस्त आणि कुरकुरीत बनतात। सगळ्यात महत्त्वाचं तर हे भजी कुरकुरीत खायलाच मस्त लागतात। इथे तुम्ही पाहू शकता भजी मस्त असे फ्राय करून झालेत। त्यांना आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। टिश्यू पेपरवरती भजी काढून घेतोय, जेणेकरून त्यामध्ये अजिबात तेल उरणार नाही। आता बाकीचे सगळे भजी आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत। आळूच्या पानांच्या अशा पद्धतीने बनवलेले भजी ना खरंच खूप छान लागतात। पाहुणे रावणे जेव्हा घरी येतील ना तेव्हा अशा पद्धतीचे गरमागरम भजी तुम्ही त्यांना देऊ शकता। शेजवान चटणीसोबत हे भजी खायला अगदी अप्रतिम लागतात, एकदम मस्त कुरकुरीत लागतात। चहा सोबत सुद्धा तुम्ही ह्या भजींचा आनंद घेऊ शकता। खूप सोपी अशी आळूच्या पानांच्या भजीची ही रेसिपी आहे। नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा। आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी रहा।